सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते देहि यश सौभाग्य आरोग्य देहि मे परम सुखदम रूपम देहि यशम देहि यशो देहि दिशो देहि सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्य सेकलेश्वरी एव मे त्वया कार्य ममस्तु व्याधि विनाशनम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्य सेकलेश्वरी एव मे त्वया कार्य ममस्तु व्याधि विनाशनम पुत्रम देहि धनम देहि सर्व कामश देहि मे रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो देहि ओम ऐं ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं ह्रीं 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 क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं ह्रीं डाय विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय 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 विचे ओम ऐं ह्रीं चामुंडाय विचे ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विचे ओम ऐं ह्रीं चामुंडाय विचे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुंडाय देव्या कवचम ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्म ऋषिः अनुष्टुप छंदः चामुंडा देवता अंगन्या सूक्त मातरो बीजम दिग्बंध देवतास्तत्वम श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगा ओम नमः चंडिकाये मार्कंडेय उवाच छंद अनुष्टुप अतिगुह्य जे संसारी मानवा सर्व रक्षक पितामहा ते सांगावे अद्यापि न दिले कुणा ब्रह्म उवाच ऐसे गुहेतम विप्रा सर्व भूतोपकारक देवी कवच पुण्याचे एकावे ते महामुने प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्र घंटा ती कुष्मांडा चौथी असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी काल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नित जळता कोणी शत्रुने खिळतारणी विषम संकटा माझी भर्याता शरणागता न त्यांचे होतसे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धी तो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना ऐंद्री गज समान रूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखीवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूप धरा देवी ईश्वरी वृषवाहन ब्राह्मी हंस समारूढा सर्व भरण भूषिता माता समस्ता ऐशा या सर्व योग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ता या रथी शोभती देवता सदाशक्ती हला निमुसला युधे खोटक तोमरानी परशुपाशा आणखी कुंत त्रिशूलायुध शारगांधी महानते दैत्याच्या देहनाशाशी या भक्त अभयाद्या वया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिती नमस्ते हे महारौद्र महाघोर पराक्रमी महाबले महोत्साह महाभयविनाशिनी पाहता भयशत्रुषी देवी गे मज रक्षी तू पूर्वेसी इंद्रिय रिक्षया अग्रेय अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नेतृत्वे खड्गाळ खड्गधारिणी वारुणी पश्चिमे दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्ष वैसी चामुंडा शिववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्ष उमा रक्ष तू मस्तका माला धरी ललाटासी मृकुटासी यशस्विनी त्रिनेत्रा त्रिभ्रूमध्य
मध्येसी यमघंटा ती नासिका शांखिनी चक्षु मध्यासी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिका रक्ष कर्णमूलासी शांक सुगंधा नासिका रक्ष उत्तरोष्टकाशी चर्चिका धरा अमृतकला जिव्हेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळुशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली त्रिपुष्टवंदा धनुर्धारी नीलग्रीवाब्रही कंठा नलिका नलकौबरी स्कंदाशी खडगिनी रक्ष बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडिनी रक्ष अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा दक्ष कुशी रक्ष कुलेश्वरी स्थाना रक्ष महादेवी मना शोकविनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशीर कामिनी रक्ष गुहे गुहेश्वरी तथा पूतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णा ती पोटरीशी महाबला घोटेशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्ष तळवी तलवासिनी दृष्टकर्ण कराळी नखाशी कोशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमज्जा व सामांस हाड मेदाशी पार्वती अंगाशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफा चूडामणी तथा ज्वालामुखी नखतेजा भेद्य सर्व संदेशी ब्रह्मानी वीरे रक्षावी क्षात्र रक्षत्रेश्वरी तथा अहंकार मन बुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणपान रक्षणाशी समान ध्यान रक्षणा एकवज्रहस्ता देवी प्राण कल्याण शोभना रसरूप गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरज तमोगुणा रक्ष नारायणी सदा रक्ष वायुशी वाराही रक्ष धर्माशी वैष्णवी यश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षु चक्री नितिधन इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावी पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षोपत्नीशी भैरवी पंथाशी सुपता रक्ष मार्ग हे क्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीनासी स्थान कवची नच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरिजाच्या पावलं टाकता कुठे कवच स्मरणी जावे तेथे जाणे असेल की अर्ध लाभ मिळे तेथे स्वेच्छापूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित परमेश्वर तुला लाभे तो भूतलावरी निर्भय होत असे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्य माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांशी जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवणी देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयुष्यत वर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोडा आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विष नाशती अभिचारिके जे काही मंत्र तंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्षचरा घोरा डाकिन्या ज्या महावया ग्रहभूत पिशाचे जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदय ज्याच्या पाहतात पाहती तळी होतसे मान्य राजा शिष्यते जे यशवानतो यक्षवाढी जया तयाचे या कीर्ती मंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूतळावर जो वरी संतती नांदते त्यांच्या पुत्र पौत्रादी तो वरी देहांती परमस्थान महामाया कृपा बळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौके शिवासवे ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु अर्गला स्तोत्रम ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषी ही अनुष्टुप छंदः श्री महालक्ष्मीर देवता श्री जगदंबा प्रत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमः चंडिकाय मार्कंडेय उवाच ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जय तोम देवी चामुंडे जय भूतार्थी हारिणी जय सर्व गते देवी कालरात्री नमोस्तुते मधुकैट बहंती विधातृह वरदे नमः रूपम देहि यशम देहि नाशवी षड्विकार हे महिषासुरहंती हे भक्तासी सुख दे रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे शुंभनी शुंभ धुंभ धूम्राक्ष दे मर्दिनी देवी विक्रमा रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे अंचिंत्य रूप चरिते सर्व शत्रु विनाशिनी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला रूप जय यशदे नाशवी षड्विकार हे भक्तीने स्तोत्र हे जे गाती चंडिके व्याधी नाशिनी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूपजय यशदे नाचवी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे द्वेषी नाशवत जे माझे मज लाभो महाबल रूपजय यशदे नाचवी षड्विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजत रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे प्रचंड दैत्यर भग्ने चंडिके शरणागता रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे चतुर्भुज चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे विष्णुकरी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिका रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे इंद्राणीपती भसत भाव पूजिते परमेश्वरी रूपजय यशदे नाशवी षड्विकार हे प्रचंड भुज दंडा
होत निगर दानव रूप जय यश देई नाश विषड विकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू रूप जय यश देई नाश विषड विकार हे मना सारिखी पत्नी संसार सिंधू तारिणी मनोहर लाभावाती कुलवान सहचारिणी हे स्तोत्र आधी वाचून वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपद श्री देव्यार गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पण मस्तु किलक स्तोत्रम ओम अस्ते श्री किलक मंत्रस्य शिव ऋषिः अनुष्टुप छंदः श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमः चंडिकाय मार्कंडेय उवाच छंद अनुष्टुप ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेद दिव्य लोचना श्रेय प्राप्ती निमित्ताय नमो सोमवर्ध धारिणे अभिकिलकासवे हे महास्तोत्र कळोपुरे मंत्रसिद्धी तयापाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चाटनादी सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्धार्थ देत असे न मंत्र ना औषध तंत्र नको साधन आणखी जपावी न फळा येती सर्व उच्चाटनादी सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोकशंकेशी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्य गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे देवीची सर्व वाहुनी प्रसाद सेवने तिचा किलक नाम या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होत असे संसारी भय ना कोटे सर्वत्र फिरतामही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरून या किलक निष्किलीन हे जाणून पाठ हा बरा दोष ना राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती उच्च पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्याची पावे सौभाग्य राग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तू तिला का भर भूलती जन श्री देव्य किलक स्तोत्र कुलदेवता चरणार्पण वस्तू रात्री सुक्त ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामायास्तवी अशी ब्रह्मवाचे तू स्वहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिक सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिक स्थिता बिंदू रूप अर्धमात्रा अनुचार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जना उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मय महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रया विभागिनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वर हरी तू तू बुद्धी बोध लक्षणात लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशरधरी देवी भुषुंडी परिघा युगा सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अति सुंदर परापरा हुन थोर तू एक परमेश्वरी सत्य सत्यात जी शक्ती ती तूच सर्व रूपिणी सर्व शक्तीस्तयावाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संहारता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामत्राशी मज विष्णूशी माये तू शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशस्ती करावे मोहित यासी दुर्दश मधुकैठबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावी दैत्य दोनही रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री दुर्गाय नमः श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेश्याते मेधा ऋषी सांगतो विनियोग ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदः नंदाशक्ती रक्तदंतिका बीज अग्नि स्तोत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्रे जपे विनियोग ध्यान खड्गा चक्र गदा निचाप परिघा शूला भुषुंडी शिरा खड्गा धारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीला सारखा कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाय मधुकैठ वास्तवी विधी निद्रा जगन्नायका ओम नमः चंडिकाय ओम ऐं मार्कंडेय उवाच छंद अनुष्टुप सूर्यतनय सावर्णी म्हणू बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो कृपावंत महामाया तेने मनवंत दराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ पूर्वी स्वारोची माझी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराज समस्त क्षितिमंडला पुत्र समान तो राजा प्रजापालान तत्पर कोला विध्वंसी वैर्यांनी धावा त्यावर बोलला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पुरे आपुले जिंकिले ते हे वैर्यांनी भूपती क्षीण जाहला माते बाले बली दुष्टात्मा भूल दुर्बल पाहुनी सेना बल लुटोनिया राजधानीशी जिंकती शिकारीच्या मेषे राजा होऊनी अश्वस्वारतो दुर्देव लपवू पाहे जात असे घोर कानानी आश्रम मेधा मुनीचा हिंस्रकही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीसी ममतायुक्त चिंताने चिंता ती अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता
त्यांच्या जवळ दुष्ट ते भृत्य पीडक छळता जन वृंदाशी कोण वारील त्या खळा. माझा हाती शूर पुष्ट काय त्याची गती असे. माझ्या सतेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांची अमौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी. कोण तू कुठून आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणून विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करून रूपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला मोकळे करून चित्त हृदगत त्याची बोलला. वैश्य उवाचे समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी स्त्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना दुःखीस्त मी वना आलो गृह वृत्तांत ना कळे असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कैसे. राजूवाच स्त्री पुत्र धन जे वनवासाशी कारण प्रिय लाभवणारी पुत्र वाटत का बरे तुम्हा. वैश्यवाचे आपण बोलता जे काय सत्य ते रुचले मज मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्राधने छळती मज पती प्रेमन पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेर माझे मन तुटे तरी श्वास मी दीर्घ घेऊन हृदय दुःख भोगतो न कळे ममता कैशी जडली चित्ती माझी. पाषाण हृदय आपता न भुले मी काय करू कैसे. मार्कंडेय उवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जुळणी सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वेश राजा करी काही वार्ताला पतया स्थळी. राजूवाचे भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाशी माझी आम्ही पराधीन चित्ताचा तेने दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची या वास्तव नसे सत्ता आली माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे स्वजन व्यक्त राहुनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्त जी कळून झुंबली आम्हा सज्ञान असून आम्ही नकळे घेरलो कसे. विवेक विहीन की आम्ही मूढ राहिलो आता पुरे. ऋषिर्वाच भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगतीय दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशुपक्षी मृग तैसे भोगती विषय नर. नर नारी परी सौख्य भोगती पशुपक्षी हे. स्व एक क्षुधा तृषा याशी परी मोहित चित्त हे. पिलांशी उदन देते कळूनी मोहा हा सा. आपण प्राप्त जे काही भोग या दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षी ही इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न कळे मोकळे. चराचर मायापाशी बांधरे दृढ जे दिसे. योग निद्रा माया ती याची बळ सर्व हे. जी माया स्त्री जगता सेविता पावलं तिची. भक्ताशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देत असे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधला जिने. सर्व मोहासी ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या तर्के ही. जगदीश्वरा विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बळ जय मध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाचे स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगिती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हापासून ते सारे सर्व ऐकू इच्छित मनमत. शिरुवाच जगद्रूपी नित्यरूप अति देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हा जन्मा जन्म घेत असे. अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोक होत असे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषासनी. कर्णमळातून त्याच्या मधुकैठभ जन्मले. ब्रह्मासी धावल खाया ब्रह्मा मनी भया भय. नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारण करी. विश्व हे संसार पाळून सारा घडी मोडी क्षणामध्ये. तेज स्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचलक्षण. उपमा ध्यावया नाही तुरणी शिकोणी दुजे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुणी. जागा अनावया त्याला योग निद्रेस तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्र अनुच्चार्य तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तुझं उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांतिक राशीशी जना. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये. संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मय. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूप हे महादेवी महासुरी. प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रया विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी. री तू तू बुद्धी बोधलक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिनी तथा चापशरधरे देवी भूषुंडी परिधायुगी. सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अति सुंदर. परापराहून थोर तू एक परमेश्वरी. सत्य सत्यतेची शक्ती ती तूच सर्व रूपिणी. सर्व शक्ती स्तवायाशी स्तोत्र होईल तोडके. सृष्टी पालनक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे. नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माये तू. शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या आधारे तुझ्या स्तोत्रा नसून योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशसंती. करावे मोहित यशी दुर्धश मधुकैठभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. ऋषिर्वाच
तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते द्वा अशी नेत्रनासिक हृदय बाहू श्री वक्ष विष्णूचे निघाली त्यातून देवी ब्रह्म्यासन्मुख जाहली. एका व जलामध्ये शेषाच्या शयनातून योगनिद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन मधुकैठप दुरात्मा बलवान पराक्रमी दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधारक्त नेत्राने ब्रह्म्याशी खाऊ इच्छिती. उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधला 5,000 वर्ष ते बाह्युद्धात रंगती उन्मत जाहले योद्धे महामाया विमोहित दैत्यमंती विष्णूशी वर माग मनोपसित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघे तरी निष्प्राण व्हा झणी ध्यावावरही तुका हा दुसरा न लगे मज. ऋषिरुवाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना तिथे. ऋषिरुवाच तथास्तु म्हणून तेव्हा शंख चक्र गदाधर जांघेवर ठेवून या दोघांची शिर गेहादी ब्रह्माची स्तुतीसाठी माया प्रगटली अशी. ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा पुन्हा ऐम ओम श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य प्रथमोध्याय श्री कुल देवता चरणार्पणमस्तु. अध्याय दुसरा. एकत्र तेजे देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषी ही श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छंदः शाकंबरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्तत्वम यजुर्वेदः स्वरूपम. श्री महालक्ष्मी प्रत्यर्थे दुर्गाचरित्र जपे विनियोगः ध्यान. ओम शभे यक्ष गदा निशक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खड्ग शंख सुरभि अष्टादशी हस्तका अशुला पाश्य सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुरापहरिणी श्री लक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीम ऋषिरुवाच छंद अनुष्टुप. देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्दरन जाहले महिषासूर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले. महिषासूर स्वर्गाचा इंद्र होऊन बैसला पराजित देवता गेल्या ब्रह्म्यास करुण पुढे. शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर महिषासूर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्य चंद्र अग्नी वायू यमेंद्र वरुण नादिका महिषासुर गांजुनी स्वय झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमी सफिरती ही न दिनते मानवा परी पृथ्वीसी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगोनी जाहले शरणागत नाशाय दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी एकता शिव विष्णू ते क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी ब्रह्मा आणि शिवाचे हे तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेज व्यापल्या सर्व ही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रैलोकाशी शिव तेजे जिचे मुख यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महतेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातून. चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातून कटी वरुणापासून जंघा नितब्ध तेज पृथ्वीचे. पद ते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या करंगळ्या वसु तेजे कुबेराची नासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नि तेजात त्रिनेत्र संध्याशी भ्रुकुटी तिची. कानवायू तिने झाले मिळाले तेव तेज ते त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाले अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरिदेय आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी दे. दिला धनुष्य वायूने भाते 2 शरांसवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातून दिले. सहस्र नेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिदला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो देक मंडलू. रोमरोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी. देई कडे अर्धचंद्र दे केयूर भाऊशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजेरी. बुद्ध्या भरल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मळ फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्र अभेद कवच देई देवीशी दान देतसे. कमलमाला वक्षाशी सर्वदा फुल येशीजे. सागर देवीशी देई पद्मपुष्पे करामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावय असतो. नाना रत्न मणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वी धरता महानाग शेष दे नाग हारतो. अन्यान्य देवता देती अस्त्र शस्त्रादी भूषणे. ऐशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही. उच्च स्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाश शुद्ध उठला भरले दंबत्या गुणे. गगनीनाद मावेना न भैसा न वाटेना. विश्व खाबरले सारे सिंधुशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व ही पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षीनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. स्त्रीलोका क्षुब्ध पाहुनी उठले सज्जे दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावली स्तोरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले ते जयशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्रो भुजदंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवाची या तिथे. अस्त्रशस्त्र पहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुराने सेनेचा चिक्षुर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. 60 सहस्र रथींचा उदग्न स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु. तीक्ष्ण रोमवसी लोमा 5 कोटी रथीं सवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी
बाष्कल तो लढे. गजाश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्त्रोते महादैत्य सैन्य वाहनातुनी वाहने सहस्त्र कोटी महिषासुर त्यासवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ हयातून तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खड्ग मुसळ पटीशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करीती खळ. वधया देवी दुर्गेशी प्रहार करीती क्रूर. घेरली देवी दैत्यानी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती. फेकती पाश ते काही मारिती खड्ग कोणीते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते. थोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्य शिस्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसे. रणात असुरा मारी विचरे भय सोडून. निश्वास सोडता देवी सहस्त्रोगण तक्षणी. सहस्त्र होऊन दैत्य शस्त्रास्त्र मारी तीरणी. फरसा भिंदी पालाने खड्गपट्टी श घेऊन. सामना घेती दैत्यांचा शूर वीर विलक्षण. निर्भय देवीची ना ते वधुनी असुराजना नगारी शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूळ गदा शक्तीने खडगाने असुरावंदी. देवीशी हर्षवाया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटाना ते मूर्छित मारले किती. शतविधी दैत्य विधी व देवी महाबला. ओढले बांधून पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा उकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न छिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवी पिडक दैत्यांची गत प्रण कलेवर. मधुनी तुटले कोणी जंघा घाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडलीची राहिले जरी. तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंद वाद्य कोणी. नाचती रणरंगी ते ताल सूर धरून. या खड्ग शक्ती वृष्टी हाती असंख्य धडक धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटे वाहले रक्तभूमीशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्यात जाळतो अग्नी दैत्य सेनात शिरणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तसे दैत्य गेले मरून इथे. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वदरे किती. देवीचे गण ते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देवा आकाशी आनंदे वर्षती फुले. श्री अच्युत वीरचिता या प्राकृत भावार्थ टीका या श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीयोध्याय समाप्त. श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु. अध्याय 3. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्व ते. महिषासुरही वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य सहस्त्र रक्त वसना कंठी शिरो मालिका. रक्ताली लिप्त यो धरा जपवटी विद्या भीतीवरा. मुद्रातीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा. शोभे डोळी धरून रत्न मुकुटा देवी नमो पाहि. ओम ऋषिरुवाच. नाश पाहुणी दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्ध तो. धावनी आला पुरती वधाया देवी अंबिक. संग्रामा देवीवरती सोडी दैत्य असे क्षर. मेरूच्या शिखरी जैसा जल वर्षाव होत असे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे ज्याचे शार्थी अश्वानायासी विदारले. धनुष्य ध्वजा तोडून बाणे विंधोनी त्या खळा. घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला. धनुष्य रथ अश्वाशी मुकुला सारथी सेवका. तलवार मारली भारी सिंहाशी घाव तो करी. भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती. सकोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी. सूर्यासम प्रभा ज्याची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकून तोडला शूल सत्वरी. चिक्षुर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चामर धावून देवी पिडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबला ऐसा हुंकार करता त्वरे. शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित. बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला तोरी. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडून या. बाहुयुद्ध सुरू झाले. दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरून आले तेव्हा महितरी. भयंकर प्रहाराने मार देती परस्परांना. भातून उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गत प्राण पडे भूमी. शिला वृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीच्या हातून मेला चपट्यांनी कराल तो. गदेने उद्भत मेला बाणाने ताम्र अंधकत. बाष्कल भिंदी पालाने मारी देवी तत्क्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रासी मारला त्वरे. उग्र वीर्य महाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडल्या. दुर्धर दुर्मुख दैत्य बाणाने नाश झाला. सेना सहारता ऐशा रेड्याचे रूप घे खळ. महिषासुर देताप देवीचे गळ त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे. पुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वासट वायुनी कुणी. धराशाही किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासूर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासूर द्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुष्टाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघ मालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. वदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनवर. बांधला दैत्य पाशाने रणीबद्ध गुन्हे. रेड्याचे रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊन धावे तो वार आला शिरावर.
वरी क्षणार्धी नर तो का झाला खड्ग हाती असे दिसे ढाल तलवार देवी तो घेऊन घाव घालिता सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली खड्गाने अंबिका जोडी झाला गज व्याकुळ दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देत असे चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन सुरभी पिवणी अंबा अमृतोन्माद पावली रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली बलोन्मद दैत्य गरजे शिंग मारुनी पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी देवीने बाण सोडून केले चूर्ण महाचल रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्य प्रकल्पित देवी उवाच तुझा विक्रम पाहून दे जोवरी मी पिते सुधा पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर ऋषी उवाच्या ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ कंठाशी लक्ष्मी त्याच्या शुलाघात करीत असे रेड्याचे मुख फोडून बाहेर येत असे नर देवीने निज शक्तीने येता अर्धा निरो दिला तरी तो धावला ते जेव्हा तलवार धरी करी मस्तक तोडी दैत्याचे महिषासुरमर्दिनी हाहाकार रणी झाला दैत्य सेना पळे भये समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडती यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा श्री अच्युत विरचिते अप्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य तृतीयोध्याय श्री कुलदेवता चरणार्पण वस्तू अध्याय 4 इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे ध्यान ओम कालाभ्राजी कटाक्षी अरिकुल भयदा चंद्रभाळी जयशी शंख चक्र कृपाना त्रिशूल कर धरा धारी नेत्र त्रयाशी सिंहस्कंधार्धी रूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करिजे घ्यावी दुर्गा ज्याख्या सूर मुनी भवती सोयविती सिद्धीशीजे ओम ऋषिर्वाच दुर्गा महान महिषासुर दैत्यमारी शक्रादी देव नमना लीन होती भारी लावण्य अंग पुरती यश सौख्य दाने देवीस स्तोत्र करती सूर नम्रतेने जी विश्वव्यापक सदा जगदात्म शक्ती ते देव स्वर्ग भुवनी जिची या विभूती जी पूजनीय ऋषी देव जगनजनला हो ती असे नमिता हितदा आम्हाला थावा प्रभावन जिचा भगवानंता ब्रह्मा शिवानं वदते नित स्तोत्र गाता ती चंडिका खिल जगत परिपालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुहृदा सद्बुद्धी उर्मी श्रद्धा महान कुलिनांतरी लाजायशी पाळी जगास नमितो तिची पदाशी न वर्णवे तोदीय रूप चिंत्यायसे ते शौर्य जे असुर नाशक थोरायसे जी देव दैत्य समरी सकळात शूर चारित्र अद्भुत कसे स्तवू मी अपार तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला नच दोष भूतूळ आधार तुझ सकल जगदश भूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता स्वाहा स्वरूप तुझी तव नाम घोषे यज्ञात होती सूरतृप्त त्वदीय श्वासे श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वधा जन तुला म्हणतात माने जो मोक्ष साधनांची ते महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे अभ्यासती मुनी जया माप थाला विद्यापरा तुझ न अन्य तुझ्या रूपाला तू शुद्ध श्रुग यजु आणि सुसाम छंदा ऐश्वर्य षट यत्र श्रुती धन्य धान्य मुद्रा तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी कयाती पीडा निवारक अशी तुझ भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तुझ ते दृढ शक्ती मेधा नौका त्वदीय बळी तारी प्रपंच बाधा तू कैट भारी हृदय तव वत्स चिन्ह गौरी तुझा शिव करी अति थोर मान ईशत सुहास अमला शशीपूर्ण बिंदा लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा पाहुणी क्रुद्ध चढला महिषासुराशी केला प्रहार नवला मोह माता ऐशी चंद्रानाने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान ज्या पाहता महर्षी तो नच सोडी प्राण भील काल ही जया बघता मुखाला पाहून ते नच विनाश तरी खळाला संतुष्ट तुझ तर जगा हितला होतो क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी तो मारिले सह खळा महिषासुराशी तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा स्त्री पुत्र सेवकतया मिळतात योग्य धन्यत्व पावती जगी मिळवून श्रेय धर्मानुसार सुकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुक्त स्वर्गधाम तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती त्रैलोक्य कर्म फळ लाभ तुझेच होती नाम तुझ्या भय हरे भवपीडितांचे तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांची दारिद्र्य दुःख भयहारिणी एक तुझी सर्वोपकारिणी ब्रिदावली ते तुझीची पाऊत सौख्य जने अशुभ कामनेने तू मारी शिखळ जना रणी शूरतेने ते नरक गामी भवसागरी मुक्त व्हावा दैत्य जना वधसी तू सदे रनाया त्वद दृष्टीपात जरी जाईल विश्वसारे संहारिशी असुर तू तरी शस्त्र भारे स्पर्श पवित्र रिपू होऊनी उद्धरावा हा भाव तो मनात येथे असावा पाहुणी खडग त्रिशूळाची महान दीप्ती अंधत्व येणं असुरा बल कोणी नेत्री राणाने तव सुदर्शन जास्त होतं अंधत्व येईल तयास कसे तरी ते दुष्टा पराभूत करी तव देशीशील लावण्य कांती तव छिद्रुपते तुला निर्गव होती सुर स्वर्गी तुझ्या बलाने तू जिंकशी रिपू दळा करुणाद्र प्राणे लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे हे थोर गुण तुझवून जगात आहे युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नाही
सहारली हरिदळे त्रैलोक शांते दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते आम्हा दिले अभय त्वा चिरंजीव केले माते तुला नमन ठेवून पायी बाहे शूलाने रक्ष हे देवी खडगाने रक्ष अंबिके रक्ष धनुष्य टंकारे घंटा ध्वनी करून या पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा त्रिशूल घेऊन हाती रक्षी उत्तर ईश्वरी भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्या गुणी खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या ते सर्व घेऊन आम्हा संरक्षावे तुस्तुवा सदा ऋषिर्वाच जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशिया परी दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिती तिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत देवी उवाच तुमचे मनी जे इच्छा मागावा वर तो मला देव उवाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे महिषासुर तो वैरी ठार केला तुवारणी तरी द्यावे आम्हा काही इच्छिशी तू महेश्वरी आठविताचे भेटावे सौख्य हो नामधारका संकट निरस्तावे घे गाती जे स्तोत्र त्याची वैभव समृद्धी संपत्ती स्त्री मिळवतया अंबेत्व प्रसन्न वदने प्रसन्न असने सदा ऋषिर्वाच प्रसन्न केली देवानी भद्रकाली जगद हिता तथास्तु वर देवनी झाली गुप्त तिथे नृपा त्रिलोक हित करती जी देवांच्या देही जन्मली प्रीतीच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर देवहितांसाठी निशुंभ शुंभ नाशिवी गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता सर्व हे लोक रक्षाय प्रकटेती पुन्हा पुन्हा श्री अच्युत विरचित प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मनवंतरे देवी महात्मे चतुर्दो अध्याय श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु अध्याय 5 देवीशी स्तविती देव सांगती चंड मुंडते शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे विनियोग ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषी श्री महासरस्वती देवता अनुष्टुप छंदाहा भीमाशक्ती ही भ्रामरी बीजम सूर्यस्तवत्व सामवेद स्वरूप श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तर चरित्र पाठ विनियोग ध्यान ओम घंटाशूल हलानी शंख मुसला चक्र धनु सायका हस्ताब्धी धरुणी शरद जशी कांती मनोहारिका गौरी देह समृद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वहा ओम ह्रीम ऋषी उवाच पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती त्रैलोकी यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले सूर्यचंद्र वायू अग्नि कुबेर वरुण यम त्याचे पद तया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवतांशी बाहेर दैत्य काढिली अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावणे देवांसी असा आंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवणी वरा लागी संकटी सोडवी नमी देवता चिंतुनी आयशी हिमालय गिरीवरी भगवती विष्णुमाया स्तविती मन लावणी देवा उचू नमो देवी महादेवी शिवशी नित्यवंदना नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला नित्यवंदन रौदेशी गौरी धात्री नमो नमः ज्योत्सान्मयी चंद्ररूपा सौख्य रूपा नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धी रूपा नमो नमः दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः दुर्गा तू दुर्गमा पारा तू सार सर्व कारिणी ख्याती आणि तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणाम नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमः जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळ ठाई चेतना म्हणवीत असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी दृष्टी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्रियाची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः वृत्तवंशस्थ अभिष्ट लाभे स्तविती जिला सूर
जीएसी सेवी सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कदापि उदंड दैत्य ग्रासिता आम्हा सुरा प्रणाम आम्ही करतो निरंतर विनम्र भावी स्मरता तिला जने आम्हा न राहो विपदा कदा कुणी ऋषिरुवाचे देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तत्क्षणी विचारिता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुझे लेखिले पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे पार्वतीपासून तेथे अंबिक उद्भव झाला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी कौशिकी जन्माता तिथे पार्वती काळी जहाली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंड ते पाहती अंबिकेची या लावण्य देह यष्टीशी जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानाजी नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी स्त्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वच फाकली हिमाचलावरी अर्जुन पहा जाऊनी तू स्वय मनी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्न मालिका ते सर्व तुझ्या सदरी सदैव शोभती प्रभू पारिजात तरुष्टे व अश्व उच्चे श्रवा तू ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतले हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या कुबेराचा निधी तो महापद्म हिरावला किंजलकिनी युग्म माला सागराने तुला दिली कांचन स्रावी जे छत्र होते वर्णाची या घरी प्रजापतीची यापाशी ते आता जवळी तुझ्या उत्क्रांतीता मृत्यू शक्ती सागरातील रत्न जे वरुण पाश तो आज निशुंभा जवळी असे अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पित तुझे दैत्याशा सर्व रत्ने तुझ्या घरी स्त्री रत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये रूप कल्याण माहिती देवी नो हे प्राप्त तुला कशी ऋषिर्वाच ऐकुनी चंडमुंडाची पाठवी देवीच्याकडे सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगितले दूत आज्ञेनं माझी या जावे बोलावे देवीशी असे उपाययोजने ऐसा आणावे सत्वरी तिला तो दूत तिथे गेला रम्य पर्वतच्या स्थळी मधुर कोमलवाणी बोलिला देवीशी ऐसा दूत वच देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेक्षित आलो त्याचा आलो तुझ्या जवळी अव्याहात सर्वत्र आज्ञा मानिती देवता ऐशा त्या श्रेष्ठ दैत्य श्रेष्ठाने दिला एक संदेश ऐकतो मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता यज्ञ भागही मी सर्व भिन्ना भिन्ना समर्पितो त्रैलोक्य रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वंशी ऐरावत जिंकिला मी इंद्र वाहन जो असे उच्च श्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी देवता मज वंदोनी नम्रत्व अर्पिती मला देवगंधर्व नागांचे जवळी यज्ञ थोर जे ते सर्व माझी अपाशी सध्या आहेत सुंदरी श्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानतो तुला रत्न भोगते आम्हापाशी तो यावे रत्न वल्लिके ममानुज महाशूर अथवा मजस्यव तू सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी परमेश्वर अतुल पावशी मदनुग्रहे विवरुनी बुद्धीशी व्हावे पत्नी तू अमज ऋषिर्वाचे ऐकुनी दूत वचन दुर्गा कल्याण सस्मित गंभीर बोली ज्याचे जिद धरित्रय लोक हे देवी उवाच सैत तू बोलला दूता अल्प मिथ्या नसे इथे परिमत प्रतिज्ञा ऐशी निश्चय पाहिला जहा करू मी मिथ्य तू कसा ऐकावा मम निश्चय मज जिंकिल संग्रामी मम गर्वास नाशेवी माझ्या समासे शूर होईल पती तो मज शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकून त्वरे वरावे मज जा सांग विलंब कायसा इथे दूत वाचे देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे शुंभ निशुंभापुरती उभा राहील कोण गे देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता एकटी नार तू कुठे युद्धात राहाशी उभी देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्र तया दैत्य सवे कैशी आबिले रण इच्छेशी शुंभ निशुंभा जवळी मानाने चल तू आता नातर केस ओढून तृणवत नेती ते तुला देवी वाचे शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कैसे निर्धार पहिला माझा विचारा वाचूनीच हा आता तू सांग जाऊन बोलले ते मी आदरे उचित करावे त्यांनी होईल मान्य जे तया श्री अच्युत वीरची तया प्रकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्मे पंचमुध्याय श्री कुलदेवताच्या नार्पणमस्तू अध्याय 6 धूम्रलोचन वध ध्यान ओम नागाधीश्वरी बैसली फणिमणी दीप्तानळे शुभली देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रय रेखिली माला कुंभ कपाल अंबुजकर चंद्रार्थ डोई दिसे सर्वज्ञेश्वरी भैरवांकिना अशी पद्मावती ध्यात असे ओम ऋषिर्वाच देवीचे ऐकून ऐसे दूत विद्रोह तो करीव दैत्यराजासे विस्तारे कळवी वृत्त जाहले कोणी दूत वचना सकृद दैत्यराज तो धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत त्या धूम्रलोचना जावे आणून ओढून तिला धरुणी केस दृष्टेशी बलात्कारे करून या तिच्या संरक्षणासाठी यक्ष गंधर्व हो कुणी अवश्य क्षणी त्यांना वधावित महाशूरा ऋषिर्वाच आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गर्जनी चालतू न मानिशी या वचना तरी ओढून केस मी बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे देवी उवाच दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी मज ओढून नेताना करीन नारी कायमी ऋषिर्वाच ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन ओंकार मात्रे अंबेच्या तक्षणी भस्म जाहला दैत्य सेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी बाणशक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला देवीचा वाहन सिंह आयाळ हलवून या गर्जुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे धाडा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये घायाळ करून टाकी महादैत्यासी सिंह तो नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी चपेटा मारून कोणा धडाशी करी वेगळा भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फाडून केसरी पीतसे रक्त आयाळ हलवून या अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्थी चवताळला मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली धूम्रलोचन
सिंहालोचन तो मेला, सिंहाने सैन्य मारले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त झाला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ. आज्ञा ते त्यांचा तो केव्हा एका दैत्य महाबळी. धरुणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरी. ना जुळे तरी एका हे शस्त्रास्त्र घावही करा. आसुरी आपली विद्या टाकून देवीचे वरी. वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधून सत्वर. ओढून तयांना आणा दुष्ट स्त्री वधता बरी. श्री अच्युत विरचित या प्राकृत भावार्था टीका. श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे. देवी महात्मे षष्ठाध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 7. चंडमुंड वध. ध्यान. ओम ध्याविती रत्नपीठा मधुर शुक स्वरा. एकीजी श्यामलांगी पद्माशी पाय ठेवी. शिरी शशिकला वाद्य विना सुरंगी कंठी कल्लार माळा. नियमित दिवसे चोळी ती रक्तवस्त्रा. मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा. कुंकू बाळी विचित्र. ओम ऋषिर्वाच. आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिनी घेऊन चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रांसह चालले. सिंहाची वरी देवी मंद हास्य करीत असे. दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना. धरण्याला भवानीशी तत्पर सर्व जाहली. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती. काळा रंग मुखियाला क्रोधे संतप्त झाली. ललाटी भुकुटी वक्र त्यात विक्राळ आणना. तलवार पाशी घेऊन काली प्रकटली स्वय. विचित्र खटवांग धरा मुंडमाळा गळ्यामध्ये. चित्ता चर्म परिधाना. शुष्क मासा भयंकर. अतिविस्तार वदना. जिव्हा तरल भीषणा. निमग्ना रक्त नयना. वा नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावरी कालिका. बक्षी प्राणास त्यांची पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी सांगटा गज सैनिक. एका हाती धरून या त्यांचा ती प्राण भक्षित. सारथी रथ अश्वदी दैत्य सेना महानती. भयानक काळमुखी काळीचे नाश होत असे. हात गुद्दे कुणा मारी. धक्के दे केस ओढुनी. गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्रे तोंडात धरून त्वरे. तोडून फोडून टाकी दात चावीत अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले. कित्येक प्राण घेऊन पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्ने चावले किती. मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दुष्ट महाखड. क्षणात मारली सेना असुरांची महाबली. काली देवीवरी तेव्हा धावी चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयान लोचना देवी बाणाची न दिसे कुणा. मेघांनी न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली. बाणचक्र पडून होता ती लीन तक्षणे. सक्रोध गर्जना केली कालीने विकटाभूत. विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे. तलवारे थोर घेऊन देवी हुंकार देत असे. धरुणी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावून येत्या देवी तलवारे घेऊन. क्रोधान मारुती त्याला संग्रामी लोळवीत असे. महाबळी चंडमुंड संग्रामी मरता असे. पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूने. दोघांचे मुंड घेऊन काली गर्जोने थोरे ती. चंडिके जवळी गेली विनयोन मत बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली तुला जी. अशुंभ निशुंभाशी आता वधावे त्वा स्वयरणी. ऋषिर्वाचे. पाहुणी मुंड दोघांचे चंडमुंड विनाश तो. चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली. चंडमुंडास मारून आली तू मज पाशी घे. चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचित या प्राकृत भावार्थ टीका. श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे. देवी महात्मे सप्तमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 8. रक्तबीज वध. ध्यान. ओम प्रभात सूर्या परिस्नेह नेत्री. दरित पाशांकुश बाण हाती. प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी. अशी साधा ध्यात असो भवानी. ओम ऋषिर्वाच. चंडमुंड महादैत्य दैत्य सेना महाबली. संग्रामी मेली पाहुणी शुंभ संतापला मनी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा. आज्ञा देऊन या शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापतीचे 86 युद्ध चला रणी. 84 कंबू नावाचे सैनिक घेऊन चला. 50 कोटी ते वीर शत धौम्र कुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह. रणांगिनी कालक द्रौहद मौर्य कालिके महासुर. युद्धाशी सज्ज होऊन ममाज्ञेने चतला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊन. सहस्रो सैन्य घेऊन युद्धासी रणी जात असे. भयंकर दैत्यसेना पाहुणी चंडिका रणी. टंकार नादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा. उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा एकूणी दैत्य धावले. चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरते. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवताव्य देवांच्या विजयासाठी उद्भवली स्वशक्तीशी. ज्या पराक्रमे संपन्न देवांच्या प्रतिमा दुजा. चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमाने अक्षसूत्र कमंडल. वाली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्मानी ती रणा. माहेश्वरी वृषभेशी त्रिशूलवार धारिणी. कंकण महानागाची भाडी चंद्रार्थ भूषण. कार्तिकेयाची जी शक्ती मयूर वर वाहिनी. शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णव गरुडासीन शंख चक्र गदाधर. शारंग धनु हाताशी. एका हातात खडगते. श्रीहरी यज्ञ वाराह. वाराही शक्ती ते जया. वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंह नृसिंहाच्या नृसिंहापरी आली ते. ती केश झाडिता क्रोधे तारे ते पडती धरणी. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे. प्रति इंद्र तिचे रूप सहस्त्र नेत्र साजरे. देवी शक्ती सवे चंडी पाहुणी रणी शंकर. वधावे शीघ्र ते दैत्य आज्ञा चंडीशी देत असे. देवीपासून ते वेळी भीषण चंडिका झाली प्रगट संग्रामी. गर्जे शत शिवा तशी ती अपराजिता देवी. जटा धुई मूल शंकरा म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभ ते. त्या अतिस गर्वांधाशी तसेच दैत्य सैनिका
इच्छिती युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा. दैत्याने जा पाताळी जीवित पाहिजे तरी, त्रिलोक राज्य द्या इंद्रा देवासी यज्ञ भागतो, बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा, माझ्याशिवाय तुम्हा लागी भक्षतील तक्षणी, जीवदूत तिचा झाला ऐशी सन्मान्य जी जगी, शिवदूती तिचे नाव संसारी ख्यात झाले, शिवबोधासी ऐकुनी कात्यायनी जिथे असे, सक्रोध दैत्य त्या ठाई विद्रोही क्षणी धावले, मत्सर हृदयी त्यांच्या ते दैत्य अस्त्र झौकती, रुष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिती, टंकारुनी धनुष्याशी अस्त्राशी प्रतिशस्त्र दे, शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीम पराक्रमा, शूल मारुनी ती काली खटवांगे वधुनी कुणा, शत्रूंच्या घेऊनी प्राण विचरे रणभूमीशी, ब्रह्मानी कमंडलूचे जल फेकी जिथे कुठे, तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम, माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारुनी वैष्णवी, कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित, इंद्रिय शक्तीची या वज्र शतशहा दैत्य दानव, रक्त सांडून अंगाचे पडेल निष्प्राण भूमीशी, वाराही दंत दाढानी चक्राने वार साधुनी, असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न लोळती भूमी, नारसिंह नखाग्राने फाडी दैत्य महाबली, करुणी सिंह नादासी रणी फिरे भयानक, शिवदूतीची नादे भयभीत असुरते, शिवदूतीची हस्ते वध त्यांचा होत क्षणी, मातृगुण महाक्रोधी वधता दैत्य सैनिका, पळाली असुर सेना भयाने प्राण घेऊन, दैत्यांशी पळता पाहे रक्तबीज महाखळ, युद्धालागी तये काळी तया संग्राम धावला, रक्तदेहातून त्यांच्या सांडता एक थेंबही, तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढणारणी, इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती, मारी लक्ष साधोनी घाय दैत्य जाहळ, थेंब रक्तातून आले तितुके दैत्य धावले, युद्ध खेळावया लागी सर्वांची पूर्ण आर्तता, वीर्य बल शौर्ययुक्त रक्तबीज समानते, रक्तथेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा, मातृगणा सवे घोर खेळती युद्ध शूरते, शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भोरी, पुन्हा वज्राची घावे घायाळ रक्त सांडितो, रक्तबीज संख्यात होती शत सहस्त्रिक, वैष्णवी चक्र सोडून करी घायाळ दैत्य तो, इंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे, चक्रचा घाव लागून रक्त जे सांडले भूमी, सहस्रो रक्तबीजांना जगमंडळ व्यापले, शक्ती मारुनी कौमारी वाराही खडग घालून, माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित, त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी, गदाघात करून या स्वशौर्य पूर्ण दाविले, शक्तिशूला दिघातांनी सांडले रक्तभूमीशी, रक्तबीज तयातून उद्भवले शताधिक, सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे, भयभीत झाल्याची तिथेने संग्राम देवता, पाहुणी खिन्न देवांशी काली चंडीशी म्हणे, चामुंडे आपले मुख पसरावे तुवा त्वरे, माझ्या शस्त्रपाताने घाया रक्तबीज हा, रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्या महामुखे, संहारता रक्त सारे विचरित क्षरणात क्षीण होऊन तो दैत्य नष्ट होणार निश्चित, ऐशा युक्तीने पुन्हा रक्त रूपांतर नये, ऐसे बोलून रक्तबीजाशी मारित, शोषले रक्त कालीने क्रुद्ध रक्तबीज जरी, गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा, थोडीही दुःखी ना झाली गदा सोसोनी चंडिका, रक्तबीजाची या देवीने घाव घातले, सांडले रक्त जे त्याची कालिका नष्ट ते करी, रक्तापासून जे दैत्य मारी देवी तक्षणी वज्रबाण खडग रुष्टी रक्तबीजास मारित, चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नव्हे पुन्हा, येणे विधी शस्त्रात असता आणि रक्तहीन महाखळ, पडला निष्प्राण पृथ्वीशी रूपाळा रक्तबीज तो, अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला, महादैत्याची यावधी धैर्य देवांशी जाहली, मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला, रणोन्मादे अति हर्षरणी नाचती देवता, श्री अच्युत विरचित भावार्थ, श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे, देवी महात्म्य अष्टमुद्दे, श्री कुलदेवता चरणार्पण. अध्याय 9. निशुंभवध. ध्यान. ओम बंधुक कांचन तनु रुचिराक्ष माळा, शोभे भुजेत वरदांकुश पाश बाळा, चंद्रार्थ नेत्रतय सुंदर अर्ध नारी, भावी तिला शरण मी नित आनंदकारी. ओम राजोवाच. विचित्र कथा हे ऐशी स्वामी सांगितली मज, देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे, रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभ जे, कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छित म्हणे. ऋषिर्वाच. रक्तबीजादी दैत्यासी निष्प्राण पाहता रणी, शुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त झाले, निशुंभ मत्सरे धावे घेऊन दैत्य सैनिका, दैत्य नाशास पाहुनी क्रोध अंतरी दाटला, मागे पुढे चहू बाजू सक्रोध शस्त्र घेऊन धावती चावणी ओठा दैत्य देवीशी मारणा, शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृका गण, मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा, मेघापरी बाण वर्षा रणी चाले भयंकर, शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती, त्यांची बाण चंडिकेने तोडले बाण मारुनी, घाव केले तया वीरा अंगी आघात झाले, तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊन, देवीचा सिंह लक्ष्मी मस्तकी घावतो करी, शूरप्र बाण देवीचा निशुंभाच्या करातील, ढाल तलवारीशी तो मोडी तत्क्षणी लागता, तेव्हा सांडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी सोडून खंडली मध्ये द्विभाग होऊनी पडे, सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी, देवीने मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला, चंडीवरी गदा फेकी देवी त्रिशूल मारित, मध्येच तोडून टाकी ऐशी चंडी पराक्रमी, परशु घेऊन येता देवी बाणास फेकून, निशुंभाशी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमीशी, बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढवून, वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेत असे,
अनुपम भुजा आठ सायुध बसला रथी, झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे, प्रत्यांचा ओढून केला शुद्ध दुस्सह न संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चिती थरारले, दिशादाही भरून या ध्वनी गेला नभावरे. तेव्हा गर्जे तसे सिंह गज चित्कार थांबले, गर्जनेने मृगेंद्राच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलून या हात भुवरी मारले, तयाचा वाढून पहिले शब्द थोपती. शिवदूत अट्टहास करीती दैत्य ते रणी, होती भयभीत कित्येक शुभांशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दुष्ट आता येथे उभा रहा, तेने धैर्य देवतांशी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या, देवी मारुनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोक हे, ध्वनी ते पडले मागे होते ते पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने, मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारता शुंभ आली मूर्छा पडे भूमी, डोळ्यानं उघडी यायचा निश्चेष्ट पडला खळ. निशुंभ होऊनी जगा मूर्छेतून रणामध्ये, देवी काली आणि सिंह क्रोधे धावा करीत असे. दशसहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकीती, अच्छा छेदन झनी केले चंडिकेवर त्या वीरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सांडोनी ती शर, चक्रबाण तयाचे ते जो तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेऊन गदा हाती धरून या, वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारुनी तलवार ती, दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्यात तिला. चंडिका पाहुणे ऐसे शूल फेकी तयावरी, हाती छाती फोडून या त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनुतून, देवीशी म्हणे त्वेषाने रहा उभी रहा उभी. देवीने खड्ग फेकून त्याचे मस्तक तोडले, हसली जोरा जोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडीत. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे, कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्माणीच्या मंत्र निस्तेज जाहले किती, त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तेने मेले किती खळ, वैष्णवी चक्र सोडून किती दैत्यांशी छेदिती. ऐंद्री ती वज्र मारून असंख्य वधी दुर्जन, दैत्य मेले तर ते काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचिता या प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मनवंतरे देवी महात्मे नवमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 10. ध्यान. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा, धनुष्यरू यंता कुश पाश शूल, बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा, कामेश्वरी हृदयी ध्यात दुतेंदू लेखा. ओम ऋषिर्वाच. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्य सेने सवे मृत, पाहुनी शुंभ सकृदे बोले तो अंबिके प्रती. गर्वांध होशिका दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी, सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्ट आणणे नसे कोणी, मीच मी एकटी जगी, माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्मानी आदी ज्या देवी अंबेच्या देही लोपल्या, अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊन, एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तू अश्वर. ऋषिर्वाच. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका, भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर, भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्या युतावरी, शुंभ निवारक अस्त्र विच्छिन्न करीत सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी, तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाण शस्त्रास्त्रे देवी झाकली, सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यशी. शक्ती सोडी महादैत्य येती ती अंबिकेवरी, देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली. शशी दीप्त ऐशी ढाल घे तलवार तू, चौताळून या क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी, सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मृदगल घेऊन हाती दैत्य सेविस लक्षित, देवीने तीक्ष्ण बाणाने मृदगल तोडता त्वरे. बुक्का मारावया लागून मुठ बांधे महाखळ, देवीशी मारता बुक्का चपेटा देव सुरेश्वरी. छाती तया दैत्याच्या थोर आघात झाला, शुंभ एका चपेट्याने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे, पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली. नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली, बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती, उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवी. तिथो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊन, मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपल्याकडे, त्रिशूल फेकून देवी पाडी त्याला धरेवर. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित तेव्हा, उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तक्षणी, दुरात्मा शुंभ मेला तो मेला नभ सुस्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले, मेघ कुश्चिळ नद्यांसी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परी सोनी देव हर्षित अंतरी, गंधर्व गाती गीतांशी वादती वाद्य मोहक. अप्सरा गण तालाशी धरून नाचतील नभी, वायू सुपावह वाहे सूर्यकर प्रकाशती. प्रज्वल जाहला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचित प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मनवंतरे देवी महात्मे दशमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 11. देवता स्तोत्र करीती देवीचे शुभ मंगल, देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. ध्यान. बालर विवत कांती शशी भाडी सुस्तन त्रयी नेत्री, सुहास्य वदनावरती वरदा कुशपाश अभयते हाती. ओम ऋषिर्वाच. वृत्त इंद्र वज्रा, देवी वधी शुंभ महासुरेंद्र, इंद्रादी वदनी करुणी समोरा. कात्यायनेशी सूरस्तोत्र गाती, त्यांची प्रसन्नानं देही कांती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे, माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला, अधीश्वरी तू चराचराला. आधारभूता जगतास एक
मही स्वरूपा स्थित तू अशोक, शौर्य असीमा तो पार नाही, पाणी जगा तृप्ती तुझे ने होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्य, मूलाग्र विश्वा परमा तू माया, मोहितत्वा या जगताचे केले, मोक्षत्वा लोक किती कनेरे. विद्या समजता तूच देवी एक, स्त्रिया तुझे रूप जगे अनेक. तू एक व्याप्ती सकळा जगाला, वाणी पारा शब्द न तुझ्या स्तवाला. छंद अनुष्टुप. सर्व भूतस्थिता देवी स्वर्ग मुक्ती प्रदायिनी, स्तवाया योग्य हे स्तोत्र, उक्ती अन्य न याहुनी. सर्वांच्या बुद्धी रूपाने हृदय तू अधिष्ठित, स्वर्गापवर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कलाकाष्टी देवी रूपाने परिणाम प्रदादाय, विश्वनाशोत्तरी शक्ती नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशा हे शक्ती भूते सनातनी, गुणाश्रय गुणमय नारायणी नमोस्तुते. शरणागत दिनार्थ परित्राण परायणे, सर्वत्रस्य श्रीहरे देवी नारायणी नमोस्तुते. हंसयुक्त विमानस्थे ब्रह्मानी रूपधारिणी, कौशांभ रक्षिके देवी नारायणी नमोस्तुते. शूलचंदा हिदरे महावृक्ष वाभिनी, माहेश्वरी स्वरूपेन नारायणी नमोस्तुते. मयूर कुकुते वृत्ते महाशक्ती धरे नघे, कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते. शंख चक्र गदा शारंग गृहीत परमायुधे, प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र दाढेवरी वसुंधरा, वराह रूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंह रूपिणी उग्र दैत्य नाशार्थ उद्यपी, त्रैलोक्य त्राणशहिते नारायणी नमोस्तुते. किरीटनी महाव्रज वज्रे, सहस्त्र नयनोज्वले, रुद्रपान हरे इंद्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपिणे रथ दैत्य महाबले, घोररूपे महारवे नारायणी नमोस्तुते. द्रष्ट कराल वदने शिरोमाल विभूषणे, चामुंडे मुंड मथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये, श्रेष्ठे पुष्टी स्वैधे ध्रुवे, महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वती वरे भूती ब्रवी तामसी, पावावे नियते ईशे नारायणी नमोस्तुते. सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते, भयात रक्षी हे देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ऐसे हे वदन सौम्य लोचन त्रय भूषित, सर्व भयातून रक्षकात्तयनी नमोस्तुते. ज्वाला कराल अत्युग्र सर्व संहारकारी, शूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते. ते नाशवी तेज दैत्यांची आपुल्या ध्वनीच्या स्वरे, पाप नाशवती घंटा रक्षो माता जशी सुता, सुशोभित खड्ग हाती दैत्यांचे रक्त मानसजा, चंडिके शुभतेने हो प्रणाम तुझा अमुचा. वृत्त इंद्रवजा, आरोग्य लाभे तू तुष्ट होता, इच्छा अपूर्ण तू रुष्ट होता. आश्रित तेजेनच विपत्ती त्यांना, त्वदाश्रितांचे बळ पीडितांना, येणे विधित्व रणांगण केला, त्या हा दैत्य सिंधू क्षणी आटविला. रूपा धरुणी बहुधात्म मूर्ती, केली लीला त्वा करी कोण व्यक्ती. विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा, वेदादी वाक्यात तुझीच संता. ममत्व गळते महांधकारी, तू चाळविशी भ्रष्टी वृष्टी सारी. जेथे अति उग्र विषारी नाग, जेथे रिपू डाकू महाकजाग, दावनेली सिंधूत सोबतीशी, तू रक्षसी या सकळा जनासी. विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व, विश्वात्मिके धरशी तूच विश्व. विश्वेशवंदा तू तुझ नम्र होती, तू धैर्य विश्वी सकळास देती. वृत्त वसंत तिलका, व्हावे प्रसन्न परिपालिनी तृहंते, रक्षी सदा रिपू भयात आम्हा समर्थे. पापास नाश करुणी सुखवी जगाला, उत्पात पाक शमवी जन आपदाला. छंद अनुष्टुप. पावो आम्हा विनम्रांना देवी विश्वार्थी हरिणी, त्रैलोक्य पूजनीय तू सर्वांशी वरदान दे. देवी उवाच, वर मागा देवतांनो इच्छा जे तुमची मनी, सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्य तो. देवता उवाच, सर्वेश्वरी त्रिलोकाच्या सर्व बाधा करी दूर, आमचे वैरी जे कुणी नाश त्यांचा करी सदा. देवी उवाच, वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ नावाचे होतील दैत्य भैष्यन. नंद गोपगृही जेव्हा गर्भी जन्मुनी, विंध्यांचलात राहुनी वधीने दैत्य मी तिथे. रौद्रावतार घेऊनी पुन्हा पुढे भूमीवर, वैप्रचिक्षे दानव मज मारणे, वदतात दैत्याशी क्रोधावश मुखामध्ये. डाळिंब पुष्पवर्त त्या माझ्या होतील वदंतिका, तेव्हा ते देवता स्वर्गी मृत लोकात मानव, रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा. शतवर्षे अनावृष्ट जेव्हा होईल भूमीशी, मज होणे आयो निजा, स्तविती मुनी ते मज. पाहिन शत नेत्राने मुनिजना मी ते क्षणी, कीर्तने गातील तेने शताक्षी म्हणून मला. तत्क्षणी जे मम देही शाख उत्पन्न होतील, अवृष्टी तोरी लोका देतील प्राणदान ते. शाकंबरी नाम माझे होईल तेव्हा भुवरी, त्या अवतारी मी नामे वधीन दैत्य दुर्गम. दुर्गा देवी महाख्याता तेने पावेन नाव मी, भीमरूपी हिम प्रांता मज येणे असे पुन्हा. रक्षावया मुनिवृंदा वधीन राक्षसांस मी, भक्तीने नम्र होऊन स्तवतील मुनिजन. भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भुवरी, अरुण दैत्य तो तेव्हा त्रिलोका त्रास देईल. त्रिलोक्याच्या हितासाठी षटपद भृंग होऊन, तया महादैत्या लागी होईन प्राण हंती मी. भ्रामरी नाम घेऊन स्तोत्र गातील जे जन, पुढे दानवच्या वेळी ताप देतील या जगा. अवतरुणी तेव्हा मी करीन नाश शत्रूचा. श्री अच्युत विरचित या प्राकृत भावार्थ टीकाय, श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे. देवी महात्म्य एकदशोध्याय, श्री कुलदेवता चरणार्पणम. 12. देवी चरित्र पाठ महात्म्य. ध्यान. वृत्त शार्दूल विक्रीडित, कांती बीज जशी मृगेंद्र वहना, भास्य अति भीषण, कन्या खड्ग धरुणी ढाल करीती भावेजीचे सिवना. हाती चक्र गदा धनु शर असा पाशादकी तर्जनी, दुर्गा अग्निमयात्मिका, शशीधरा नेत्र त्रयात ध्यातमी.
ओम देवी उवाच छंद अनुष्टुप प्रतिदिन जो एकाग्र हे स्तोत्र हे गात राहील निश्चय सकळ बाधा नाशुनी राही तो सुखी मधुकैटव संहार महिषासुर घात जो शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे अष्टमी चतुर्दशीची नवमीशी मनातुनी भक्तीने एकती माझे महात्म्य अति उत्तम तयाशी पापस्पर्शेना आपत्ती राही ना कुणी दरिद्र पीडित ना त्यांना न होती दूर प्रेम शत्रूचे न भय राहे मज राजांना डाकूचे अस्त्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना म्हणून महात्म्य माझे वाचुनी चित्त देऊनी एकता भक्तीने याला हितकारक हे जना त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी सन्निधान तिथे माझे तेथून नच जाई मी बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे महात्म्य पाठ जे माझे एकता वाचता बरे विधी जाणो न जाणो तो करू भाविक मत पूजा बलिपूजा होम आदी सहर्ष सोने मला शतकाली महापूजा वार्षिकी करतात जे तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती नाशती आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत संदेह काही नाही आता प्रत्यक्ष फळ हे असे महात्म्य एकता माझे कथा उत्पत्तीचे शुभ पराक्रम संग्रमाचे एकता भय जात असे श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील जे राही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा शांती कर्मात सर्वत्र तसेच दुःख स्वप्ने दर्शनी ग्रहाने ग्रासता कोणा महात्म्य एकने बरे भयंकर ग्रहपीडा सर्व विघ्नास शांतता दुःख स्वप्न ते ही सुस्वप्न होत असे पाठ हा असा बालग्रहाने आक्रांता बालिका शांत कारणे पडता फूट मित्राशी मिळता जुळविल हे दुराचार्यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे राक्षस भूत पिशाचे पाठ मात्रेचे नाशिते माझी सर्व ही महिमा माझी महासामिप्य देत असे पशु पुष्पार्घ्य धुपादी गंधे दीपादी उत्तम विप्रांना भोजन होम हे अभिषेक प्रतिदिनी अन्य भोग समोर पुणे वर्षारा तानत प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे महात्म्य एकता त्याची पुण्य आरोग्य देत असे अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षती युद्ध चरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना मनुष्य भय वैर्यांचे महात्म्य एकता नसे तुम्हा स्तोत्र जे केले बहर्षी कृत त्यापरी तसे ब्रह्माकृत स्तोत्र सर्व सदहितकारक अरण्याप्रती एकांती वनवा लागता वना निर्जने डाकू शत्रूंच्या हाती सापडला वना सिंह व्याघ्रा गजे राणी घेता पाठी भयप्रद राजा क्रुद्ध वधा धाडी अथवा बंद घालीत वादळी उठून नाव बुडता सागरामध्ये महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित आठवी जी कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया वावे सिंहादी डाकू वैऱ्यांची यामध्ये स्मरता पळती दुःख विघ्ने मनमहिमा अशी ऋषीर्वाच बोलोनी हे भगवती चंडिका चंड विक्रमा पाहता सर्व देवांशी तिथे ती गुप्त झाली देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या यज्ञ भाग सुरा सर्व प्राप्त होण्यास लागला शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण जगदिध्वांसी ते वदता उग्र वतुला विक्रमी राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी राजा भगवंती अंबा असून नित्य रूपती जगता रक्षण्यासाठी जन्म घे पुन्हा पुन्हा तीच विश्वासी मोहितनी जगता जन्म घेत असे प्रार्थिता तुष्ट होऊन रुद्धी विज्ञान ज्ञान दे भूपाळाती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे प्रलयांती महामारी रूप धारण जी करी समयी साथ होते जी अजन्मा सृष्टी रूपती सनातनी तिच देवी समयी सर्वांचा रक्षित अभ्युदयाच्या वेळी लक्ष्मी रूपे मिळे जना दारिद्र्य दुर्भाग्या मागे अभावी तिचं लागत स्तुती करता पूजोनी गंध धूप फुलादिकी देत ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती श्री अच्युत विरचित प्राकृत भावांत टीका श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य द्वादश अध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अध्याय 13 देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैश्वाशी ध्यान छंद अनुष्टुप ओम बाल सूर्यपरी कांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभयम ओम ऋषीर्वाच ऐसे बोललो राजा देवी महात्म्य उत्तम प्रभाव ऐसा देवीचा जग धारण ती करी विद्युत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती तिच्यासाठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित त्या परमेश्वरीशी जावे शरण राज आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देत असे मार्कंडेय वचे कोष्टुदे मुनी मेधाचे राजा सुरत ऐकुनी तया सुरता सभाग्य ऋषी सकरी वंदना ममता राज्य तिने होता किन्ना अति रूप महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा देवी सुक्ती जपे वैश्य निमग्न तप साधली पूजती षोडश दोघे देवीचा मूर्ती मातीशी अल्पाहारी प्रथम ते पुढे आहार वर्जुनी एकाग्र मन लावणी चिंतन तपी मांडती आपले रक्त देऊनी प्राण बली वाहत आराधिती नियमाने 3 वर्षे महातपी प्रसन्न दर्शन देई चंडिका तशी बोलली देवी वाच राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे म्हणे मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट झाली मार्कंडेय वाच दुसऱ्या जन्मी राजेश्री अखंड रूप मागत इह जन्मी शत्रुनाशगत राज्य मिळो म्हण्या विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसो निरासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत देवी वाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा तिथे मरता तू होशी विवस्वानास बालक सावर्णिके म्हणून नामे ख्यात होशील पृथ्वीशी वैश्ववर्या तुझी चित्ती जो
वर मज मागणे, तो मी तुझं वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय वच. ऐसे वर दिले दोघा अभिलाषित देवीने, भक्ती स्तोत्रे जे करती ऐकुनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली सुरत श्रेष्ठ क्षत्रिय, सूर्याचा पुत्र होऊन सावर्णी म्हणू होईल. ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिय, सूर्याचा पुत्र होऊन सावर्णी म्हणू होईल. श्री अच्युत विरचित प्राकृत भावार्थ टीका. श्री मार्कंडेय पुराणे सावर्णी के मन्वंतरी देवी महात्म्य त्रयोदशीध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. तंत्रोक्त देवी सूक्त छंद अनुष्टुप. देवी नमो देवी महादेवी शिवे नित्यवंदन. नमो प्रकृती कल्याणी नेहमी वंदित तुला. नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्य रूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धी रूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मी नावांची उमाकांती नमो नमः. दुर्गा तू पर दुर्गम परा तू सार सर्व कारणी ख्याती अनेक तू कृष्णा डुंबरेशी नित्यवंदन. अति सौम्य अति रौद्र वारंवार प्रणाम. नमो हे जगदाधार कृत देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकलामध्ये बुद्धी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कृष्णा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांती रूपे देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो. अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूपे जी सर्व व्यापून जगती स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. वृत्तवंशस्थ अभिष्ट लाभे स्तविती जिला सूरज सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबा ईश्वरी नसो आम्हाला उलट कोणीतरी उदंड दैत्य ग्रासित आम्हा सुर प्रणाम करतो आम्ही निरंतर विनम्र भावे स्मरला तिला धनी आम्हाला राहो विपदा कदा कुणी. तंत्रोक्त देवी सुक्त श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु. प्रादानिक रहस्य छंद ओवी. ओम या सप्तशती रहस्य तयासी अनुष्टुप छंद नारायणी ऋषी महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीशी पावावयासी जपावे छंद अनुष्टुप. राजा बोले चंडिकेशी सांगितले तुम्ही कथा सांगाव्या अवतारांच्या प्रधान प्रकृती आता विप्रपरा हा मी नमः स्वरूपा धना मला यथार्थ रूपे सांगावी साधना देवी प्राप्तीचे. ऋषी बोले राजा एक रहस्य गुप्त सांगतो भावी भक्त आणण्यासी कधी मी निरूपिले. सकळा देवी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी दृश्य स्वरूपा जे व्याप्त या सकळा जगा. मातृलिंग कदा ढाल पानपात्र चतुर्भुज नागलिंग यानी योनी जी धरा हाती राजा या तृप्त कांचना वर्णाची तप्त कांचन भूषण शून्य या जगता लागे प्रकाश एक देवीचा सर्वत्र शून्य लोकांची पाहुणी परमेश्वरी धरी जी रूप परम तामसी एक उत्तम गायल्या काजळा देशी श्रेष्ठ दाढा सुशोभित विशाल लोचना नारी कटी कृषती दिसे खड्गपात्र शिर ढाल हाती घेती चतुर्भुज कबंध आरी वृक्षाची मुंडमाला तिच्या शिरी. महालक्ष्मीशी जी बोले तामसी देवता जिथे मी कोण माझे कर्तव्य सांग माते नमो तुला. श्रेष्ठ तामसी देवीशी महालक्ष्मी वदे तुदा ठेविते तुझं मी नाव सांगते कर्मते तुझे महामाया महाकाली महाधारी क्षुधा तुषा निद्रा तृष्णा एक वीरा काला त्रिदुरते ऐसी तुझी नाममाला कर्तव्य करता जुळे सक्रिय नाम घे मला पावती सुखते जलुनी हे महालक्ष्मी स्वरूप दुसरे धरी सद्गुणाने ती शुद्ध गौरी ती चंद्रिका जशी अक्षमाला कुशधरा विना पुस्तक धारणी ऐसी ती दिवे श्रेष्ठ नामे संबोधली तिला महाविद्या महावाणी भारती वाक सरस्वती आर्या ब्रह्मिकामधेनु वेद गर्भामतीश्वरी. तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली महासुरती योग्य स्त्री पुरुष जोडे तीन निर्मावे आपल्या गुणे बोलून या महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मित से तयाकारी जी शून्य कमलासना ब्रह्मा विधी वीरेंची नामदी निरुत्तमा ती पद्म कमला लक्ष्मी नारीसी नाम देत असे. महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तयासी ठेविली जी का नामरूपे निवेदित नीलकंठ रक्तभाऊ श्वेतांगर चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालीच्या गुणे. तो रुद्र शंकर स्थानु कपर्दी त्रैलोचन त्रैविद्य कामधेनुती स्त्री भाषा अक्षरास्वरा सरस्वती गौरी नारी श्यामल पुरुषा करी जी नावे त्या दोघांची सांगतो एक राजे विष्णू कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती चंडी सुंदरी सुभगात शिवा ऐशा त्या तीन युवती झाल्या पुरुष क्षणी गुज हे निनती अज्ञे ज्ञाते वर्मास जाणती त्रैविद्या सरस्वती लक्ष्मीने विदिशी दिली. रुद्रा वरदात्री गौरी वासुदेवाशी लक्ष्मी सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड उद्भवित असे गौरी सह रुद्रदेव करी ब्रह्मांड भेदन त्या ब्रह्मांडी महतत्व पंचभूत समस्त हे स्थावर जंगम रूपे विश्वाची वृद्धी झाली. लक्ष्मी सह श्री विष्णूने पोषले सकलाप्रती गौरी सह महादेव सर्व संहारती करी राजा महालक्ष्मी ऐसी सर्वसत्व महेश्वरी निराकारती साकर नाना नामे धरीत असे म्हणून अनेक नामे स्तोत्र मालेस गुंपती
एकच नाम घेऊन तिचे स्तोत्र नव्हे पुरे छंद ओळी श्रीपाद प्राधानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवतार्पणमस्तु. वैकृतिक रहस्य. ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सात्विकी ती शर्व चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे. योग निद्रा ती विष्णूची महाकाली तमोगुणा मधुकैटपण नाशार्थ ब्रह्मा स्तोत्र ती शेखरी दशवक्त्र दशभुजा दशपादांजन प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशत्रय दीप्त दशन दाढा ती भीमरूपा भयंकर रूप सौभाग्य कांती ती प्राप्त स्थानातयांची खड्ग बाण गदा शूल शंख चक्र भुषुंडी धनुष्य परिगमुंड रक्तस्रावी धरित असे. अशी ही वैष्णवी माया महाकाली दुरत्वय आराधिता वश होई पूजकाशी चराचर देवतांगातून झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणा ती लक्ष्मी देवी साक्षात महिषासमर्दी श्वेतानना नीलभुज स्तन मंडला रक्तकटी रक्त पादा निलंजना अजयजी सुचित्र घना चित्राजी माल्यांबर विभूषणा चित्रानुलेपन कांती रूप सौभाग्यशालिनी अष्टदश भुजा पूज्य ती सहस्त्र भुजा वसती आयुधे सांगत आता उजव्यापासून डावीची यक्षमाला पद्मबाण खड्ग वज्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटानी पाशतो दंड ढाल पानपात्र धनुष्य निकमंडलू अलंकृत भुजा यांनी बैसली कमलावरी सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी अशी रूपा पूजिता सर्व लोकांचा देवांचा स्वामी होत असे. गौरीच्या जन्मली देही ती सत्व गुणाश्रम साक्षात सरस्वती ती शुंभासुराशिनी विनाशिनी अष्टभुजा हाती बाण मुसर शूरचक्र ती शंखच्या घंटा हल धनु धरी राजा महाबला भक्तीने पूजितला ऐसा लाभे सर्वज्ञता जीव निशुंभ शुंभ असुरा संहारी रंगणीजी स्वरूप त्रय हे ऐसे राजा तुझ निवेदले पृथुकोपापासून आता त्रिमूर्तीची परिस हे दक्षिणेसी महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पृष्ठी पूजने महालक्ष्मीची मागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणेशी गौरी रुद्र वामंगी विष्णू लक्ष्मी ती पूर्ती महालक्ष्मीच्या अष्टभुजा भुजे प्रति महाकाली वामंगी दक्षिणी सरस्वती राजा यांच्या पूजनाशी दक्षिणेकाला पूजने पूजावी मृत्यू वामंगी अरिष्ट शांती छोनी शुंभनाशिनी जी देवी अष्टभुजेस पूजने तिच्या सवे नऊ शक्ती पूजावे भाव ठेवून दक्षिणेशी रुद्र पूजा वामंगी श्री गणेश तंत्रोक्त देवी सुक्ताने करावे लक्ष्मी पूजन चरित्र स्तोत्र ते मंत्र ज्याची त्यांनाच गाऊनी पूजावी त्रयमूर्तीसी एका किंवा अनेक त्या महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पापपुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी महिषांतकम देवीसी पूजा तुझ जगत प्रभू म्हणेन पूजन योग्य चंडिका भक्त वत्सला अर्घ्याधिक हंकलंकरे गंध पुष्पादी अक्षदा धूपदीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी दैत्य अभ्यक्ष पावाहुनी करीती तामसी पूजा सात्विकी नम्र होऊनी पूजा षोडश अर्पिती कापूर तांबूल भावे सुचंदन सुमनादी किंवा मंगी महिषसुरा भग्न मस्तक पूजने दुर्गेच्या हातून जो का दैत्य सद्गती पावला दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजने धर्मधारित असे विश्वदेवीचा सिंह असे पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्र मन करणे मग मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात जोडून प्रथम उत्तरार्धे सातो पाठ निष्फळ पाठ समाप्त झाली या प्रदक्षिणा नमस्कृती निरालस जगदंबा वंदावी हात जोडून सप्तशतीचे हे श्लोक मंत्र रूप महागुणी तिला घृतयुक्त खीर करावे हव नासावे सप्तशतीमध्ये स्तोत्र उच्चारावे हव ना करा नाम मंत्रोच्चाराने महालक्ष्मीचं पूजने मनंद्रिया सर्व दावे वंदावे धाता देवी आपण भुरुनी जीवा भावे तद्रूप भक्तीने असा भक्तीने पूजतो रोज तो महिषासुरी सद्भाग्यपूर्ण भोगोनी सायुजित असे देवीचे दररोज नसे पूजा चंडेची ज्याची घरी पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी म्हणून पूजा भूपाळ सर्व लोक महेश्वरी शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देईल छंद होई ओम इति वैकृतिक रहस्य टीका प्रकृती भावार्थ ओ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पण मूर्ती रहस्य छंदानुष्टुप ऋषी बोले ओम नंदा या नावाची नंदन कन्यका स्तविता पूजिता विश्व भक्त आदिन होत असे कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर देवी स्वर्णलतिका कनकोत्तम भूषणा चतुर्भुष पाशंकुश पद्मशंके सुशोभिता इंदिरा कमिला लक्ष्मी ती श्री रक्मा भुजासना श्री रक्तदंतिका नामे देवी सांगितले तुला आता स्वरूप वर्णिन एक निर्भयकारी जे रक्त वस्त्र रक्तवर्णा सर्व रक्त सर्वांग भूषणा रक्तायुध रक्त नेत्र रक्त केशाती भीषणा रक्त तीक्ष्णा नखा रक्त दशना रक्त दंतिका स्त्रीसी प्रिय पती जैसा भक्ता ती सेवी तशीच ही पृथ्वी परी विशाला ती सुमेरू युगलस्तुनी लांबरुंद स्थूल मोठे आकारे ते मनोहर ते कर्कश परिदीप्त सर्व नंदापयोनिधी या रक्तपाने भक्तांच्या पूर्ती सर्व कामना खड्ग पानपात्र हल हाती मुसळजी धरी प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगेश्वरी अशी तिने व्यापले सारे हे जग स्थावर जंगम जो तिला पूजतो भावी व्यापतो चराचरी प्रतिदिन करी स्तोत्र रक्ष देवी त्या प्रती प्रेमे पाहि निज भक्ताप्रती श्री सती ते जशी शाकंबरी नीलवर्णा निलोत्पल विलोचना गंभीर नाभी त्रिवेळी विभूषित कृष्यधरी कर्कश शिखर आयसी गोलपुष्ट घनस्थविती बाण पद्मधरी हात मुठीसी असे पुष्प पल्लव मुलादी फल शाक असे करी क्षुधा तृषा मृत्यू भया हरती जे सुधार असे शाकंबरी शताक्षिती म्हणती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर विश्वका दुष्ट दमनी शमनी दुरितापदा उमा गौरी सती चंडिका लेखतीच पार्वती शाकंबरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन अक्षय फलते दे यांना पानामृत त्वरे भीमादेवी नीलवर्णा दादा दाताच्या काकती विशाल लोचना स्त्री ती गोल स्थूल पयोधरा चंद्रहास खड्ग शिर डमरू पानपात्र घे एकवीरा कालरात्री कामदाती प्रशंसित तेज दुर्दश ऐसे जी ब्राह्मारी प्रशंसित चित्रानुलेपना देवी चित्राभरण भूषिता चित्रा भ्रमर पाणी ती महामारी प्रशंसित अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जनश्वर जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनुची तिचे रहस्य हे गुप्त अभंगा सांग निवृत्त आख्यान दिव्य मूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करून सर्व करा चिंतन देवीचे सप्तजन्मार्जित घोर ब्रह्म हत्यादी पातके सप्तशती पाठ यात्रिकी सर्व नाशिती देवीचे ध्यान विख्यात गत्यंत गुह बोललो जयाने पूर्ती सर्व मनोवांचित भावना प्रसादे सर्व मान्यत्व देवी सर्व जगन्मयी म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी छंद होई मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
देव्यापराध क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्रो जे होती वाहतून माझी मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी. मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेत असे सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ न शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिक तया गुणे ते करी माफ हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याहुनी अति गुह्य तू माझा जप एक हा मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. हा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.